धीरे से आ जा रही अखियन में निंदिया, आ जा धीरे से आ जा। प्रसिद्ध गायिका सावनी रवींद्रने चाहत्यांना गोड बातमी दिली आहे. तिने एका गोंडस मुलीला जन्म दिलाय. शनिवारी तिला कन्यारत्न प्राप्त झालंय. सावनी आणि डॉक्टर आशिष धांडे यांचे 2018 मध्ये लग्न झालं होतं. मे महिन्यात डोहाळे जेवणाचे फोटो शेअर करत सावनीने चाहत्यांना खुश खबर दिली होती. त्यावेळी सावनीच्या दोहाळ जेवणाचे फोटो फारच व्हायरल झाले होते आणि सावनीवर शुभेच्छांचा वर्षाव सुद्धा होताना दिसला. काही दिवसांपूर्वी सावनीने बाळाच्या आगमनाची आतुरतेने वाट बघत असल्याची पोस्ट सुद्धा शेअर केली होती. त्यानंतर तिने सांगितलं होतं की गरोदरपणात सुद्धा ती काम करत राहिली. या दरम्यान तिने अनेक अल्बमही रेकॉर्ड केले. हे वर्ष तिच्यासाठी खूपच खास आहे. यावर्षी सावनीला राष्ट्रीय पुरस्कार आणि कन्यारत्न अशा दोन खुश खबर मिळाल्यात. मिशेल, बरेच महिने आपण तसंही न्यूज रिलीज करतच नाही, तशी आपल्याकडे पद्धत आहे. लॉकडाऊन होईपर्यंत मी इतके ऍक्टिव्हली काम करत होते किंवा माझे फोटोजही मी नॉर्मल लॉंग शॉर्ट मध्ये सोशल मीडियावर पोस्ट करत होते, त्यामुळे खरंच हा सगळ्यांसाठी सुखद धक्का आहे. मला खूप कमालीचं असं हे फिलिंग आहे. आतापर्यंत बरंच ऐकलं होतं, वाचलं होतं, त्याबद्दलची गाणी गायली होती, पण ऍक्च्युअल आपण ज्या त्या भूमिकेत जेव्हा जातो तेव्हा त्याचं खरं आपल्याला महत्व कळतं. किंवा युनो तो म्हणतो तुम्हाला काहीच डिमांड करत नाहीये, आपण किती मूवीज मध्ये बघतो आणि सगळीकडे की मला आता हे खावं वाटतं वगैरे, तर मला सरप्राईज येऊन माझ्या मैत्रिणी विचारतात की काय करून पाठवू तुझ्यासाठी, पण मला खरंच काही असं स्पेशल क्रेविंग तर काही होत नाहीये. माझा खूप गर्भसंस्कार या गोष्टीवर माझा खूप विश्वास आहे. विश्वास म्हणण्यापेक्षा अर्थातच त्याच्यात त्यामागे काहीतरी तथ्य आहे, शास्त्र आहे की तुम्ही चांगल्या जर काही गोष्टी तुमच्यामध्ये आणल्या तर त्या अक्षुत तुमच्या बाळापर्यंत पोहोचणार आहे. त्या दिवशी मी पहिल्यांदा आमच्या बाळाच्या हार्टबीट ऐकल्या आणि इतकी मी रडायला लागले की त्या डॉक्टरांनाही काही सुचलं नाही. ते म्हणले की हो शांत हो, असं होतं बऱ्याच मुलींचं होतं. तो एक वेगळा जीव आपल्यामध्ये आहे ही कल्पनाच म्हणजे खूप अलौकिक आहे आणि ते फार सरियल फिलिंग होतं. मला माझ्या नवऱ्याचा फोन आला की अगं असा आत्ता मला माझ्या सिनियर डॉक्टरचा मेसेज आलाय आणि ते असं म्हणतात की तुला नॅशनल अवॉर्ड मिळालाय. तुला जसं की हा आमच्या बाळाचा पायगुण आहे, म्हणजे त्यांनी हा जगात येण्याआधीच एवढं मोठं ब्लेसिंग त्याच्या आईला दिलेलं आहे की काय अजून त्याच्याबद्दल बोलून खरंच कृतज्ञ आहे. सावनीला तुम्हाला शुभेच्छा द्यायच्या असतील तर कमेंट मध्ये नक्की कळवा. शिवाय मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी, लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला फॉलो आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल.